Hi everyone. In the today's class we are going to continue our previous chapter, that is the water is safe for all of us. So I hope you have a textbook of E.V.S. तुमच्या सगळ्यांकडे E.V.S चं textbook आहे because in the last period we started that chapter water for every household, right? So half portion already we completed and now in the today's class we are going to complete the remaining portion. त्यासाठी तुम्हाला काढायचं आहे textbook पेज नंबर 31. एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते की आपण मागच्या क्लासमध्ये काय शिकलो. वी स्टडीड अबाउट द केअर फॉर द ड्रिंकिंग, राईट. हाऊ टू टेक केअर ऑफ द ड्रिंकिंग वॉटर. बघा, पाणी आपण पिण्याचं भरून ठेवतो, बट वॉट एव्हर द वॉटर वी कीप इन अवर होम दॅट शुड बी गुड, राईट. दॅट शुड बी क्लीन. अदरवाईज मे बी वी विल फेस सम डिसीजेस. पाण्यामुळे खूप सारे डिसीजेस होऊ शकतात, म्हणून पाण्याची योग्य ती केअर घेणं आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. दॅट वी ऑलरेडी स्टडीड इन द प्रिवियस क्लास. नाव इन द टुडेज क्लास वी विल कंटिन्यू दॅट लेसन. सो यू शुड रेडी विथ युअर टेक्स्टबुक पेज नंबर 31 अँड पेन अँड वन नोटबुक ऑल्सो. ओके. सो जे सुद्धा मी पॉईंट्स तुम्हाला अंडरलाईन करायला सांगेल ते करत चला, कारण त्यामुळे तुम्हाला एक्सरसाइज सॉल्व करायला इझी जाईल. सो वी शुड स्टडीड विथ द वॉटर सप्लाय फॉर अ ह्युमन सेटलमेंट. सो नाव जस्ट लुक ॲट दॅट पिक्चर्स. यापैकी तुम्ही काही बघितले आहेत का? कॅन यू गेस विच आर दॅट पिक्चर्स? सो टेल मी व्हॉट इज दॅट? डू यू सी? So this one is what? River. Then what about this picture? हे जे काही तुम्हाला दिसतं ते गेस करा काय असेल. In the last lesson we studied about that. So what is that? It's a dam. And that the last one, what is that? So this one is what? Lake. So what I tell you from these pictures, that the water is supplied for the human settlement from these सोर्सेस. आपल्याला जे घरी पिण्याचं पाणी मिळतं ते एक्झॅक्टली कुठून येतं? वी ऑल नो दॅट द वॉटर वी गेट फ्रॉम द रेन्स, बट देअर आर सम सोर्सेस लाईक दॅट विच प्रोव्हाइड द वॉटर. सो लेट्स सी एक्झॅक्टली फ्रॉम वेअर वी गेट द वॉटर. सो नाव सी इन युअर टेक्स्टबुक पेज नंबर 31. The water supply for the human settlement. How exactly we get the water? बघा बेटा, खूप सोपं आहे. The lake, rivers, reservoirs are our sources of water. We all know that from where exactly we get the water. So here are some examples. So you should underline what are that. Lakes, rivers and reservoirs means dams. So these are some of sources. They are often at a long distance from our houses. It is different to collect water from such a distant places. Now just look at here. So I tell you that these are the sources which are very long from us. बघा, डॅम जे आहे ते आपल्या घरापासून साहजिक आहे दूर असेल, तिथून आपण पिण्याचं पाणी भरून आणू शकतो का? Isn't it possible? तुमच्या घराशेजारी जर बोरवेल असेल किंवा एखादा हँडपंप असेल, तिथून पाणी आणणं सोपं आहे, बट इट इज डिफिकल्ट टू ब्रिंग अ वॉटर फ्रॉम सच ए डॅम्स. सो हाऊ वी गेट दॅट वॉटर फ्रॉम द डॅम्स? सो beside we cannot be sure that the water can be used it for the safe or not. One thing also is that whatever the water we get from the dam, isn't it safe or not? तुम्ही जे पाणी नळावरून भरून आणता ते सुद्धा सेफ असतं का? इट मीन्स सेफ मीन्स वेदर इट शुड क्लीन ऑर नॉट, दॅट यू हॅव टू चेक. अँड दॅट इज वाय अ लार्ज वॉटर सोर्स इज आयडेंटिफाय नियर अ सेटलमेंट. वॉटर फ्रॉम इट इज ब्रॉड थ्रू द लार्ज पाईप्स टू कॉमन प्लेस. बघा, खूप सोपं आहे बेटा. हे जे काही डॅम इथे दाखवलेलं आहे यातून आपल्याला घरापर्यंत पाणी कसं पोहोचतं. So how we get that water? So these are sources is very long from us. So water is brought through the large pipes. Now the large pipe constructions is made nearby the places of dam. बघा, तिथे कुठे पाईप्स कन्स्ट्रक्शन असतं अँड फ्रॉम दॅट पाईप्स वी गेट द वॉटर. बघा, तुमच्या घरी जे नळ आहेत ना त्याचं पण बघा ते पाईपमधून पाणी येत असणार. तुम्ही कधी ऑब्झर्व केलं का? जरा उद्याला तुम्हाला आई जेव्हा पाणी भरणार तेव्हा तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे दॅट द वॉटर इज रिअली कम्स फ्रॉम द पाईप्स ऑर नॉट. ओके. नाव इट कम्स फ्रॉम द पाईप्स. So there
there the water is made safe for drinking. This is called the purification of water. Just I told you that water we drink, so it should be clean and purified. So whatever the water come from the dam through the pipe, so it should be purifier, and then it will be provided to house and house. Now arrangements are made to distribute this water all over the town or city. This called the distribution of water. बघा, एक जे पाणी जे डॅम्पमधून येत आहे ते सगळ्यांच्या घरी प्युरिफायर करून पोहोचवणे सुद्धा सोपी गोष्ट आहे का? मीन्स फर्स्ट ऑफ ऑल इट शुड बी प्युरिफायर अँड देन बाय द अरेंजमेंट्स ऑफ द डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर. प्रत्येक पाईपलाईन्सची अरेंजमेंट करून त्यानंतर ते पाणी प्रत्येक टाउन आणि सिटी, गाव आणि शहरांमध्ये काय केलं जाते? पोहोचवलं जाते. सो व्हॉट इज कॉल्ड? दिस इज कॉल्ड द डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर. ओके, यालाच आपण पाणी मीन्स वॉटर डिस्ट्रीब्युशन असं सुद्धा म्हणू शकतो. सो यू अंडरस्टँड हिअर, जस्ट यू कॅन अंडरलाईन द प्युरिफिकेशन ऑफ वॉटर अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर. तुम्हाला अंडरलाईन करून ठेवायचे आहेत. नाव नेक्स्ट वन इज वॉटर टँक्स ॲट द हाईट. सो जस्ट लुक ॲट दॅट पिक्चर्स. आय होप की हे तुम्ही तुमच्या गावामध्ये बघितलं असणार. याला काय म्हणता बेटा तुम्ही? पाण्याची टाकी म्हणत असणार, हो ना? म्हणजे लहानपणी आपण याला पाण्याची टाकी असंच म्हणायचो. इन इंग्लिश वी कॅन से वॉटर टँक. तुम्हाला माहिती आहे की याचा काय उपयोग आहे? काही मुलं याच्यावर चढतात सुद्धा. सो दॅट इज व्हेरी बॅड. मीन्स डोंट क्लाइंब ऑन सच ए वॉटर टँक्स. ओके, सो हिअर दॅट पोर्शन, हा वरचा जो भाग दिसतोय तुम्हाला, तिथे खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात पाण्याची साठवण केलेली असते, राईट? अँड फ्रॉम दिस वॉटर टँक वी गेट अ वॉटर इन अवर हाऊसेस. सो यामध्ये कशाच्या माध्यमातून पाणी जमा केलं असेल? तुम्हाला कधी प्रश्न नाही पडला का की इतक्या सगळ्या गावाला पाण्याचा पुरवठा करायचा आहे म्हटल्यावर तो कसा होत असेल? सोपा आहे का? बघा, वॉटर टँक्स ॲट द हाईट, तर या वॉटर टँक्सच्या माध्यमातून प्रत्येक गावात पाणी पोहोचत असते. सो दॅट वी आर गोइंग टू अंडरस्टँड. सो लुक ॲट द पॅराग्राफ इन युअर टेक्स्टबुक, पेज नंबर 31. ओके, नाव वी नो दॅट वॉटर फ्लोज डाऊनवर्ड्स, बट इफ वी वॉन्ट टू लिफ्ट वॉटर अपवर्ड्स वी हॅव टू यूज सम फोर्स. बघा, खूप सोपं आहे. आपल्याला एखादी हलकी वस्तू उचलायची असेल तर आपण ती लवकर उचलतो. But if we want to pick up a heavy thing, so what we have to push? Force. Same is here. If we want to flows the downwards, पाणी जर आपल्याला खाली टाकायचं तर आपण लगेच टाकू शकतो. But if we want to upwards, so that time we have to provide some force. पाणी जर आपल्याला वर ओढायचं आहे तर आपल्याला त्याला फोर्स लावावा लागतो. To do that we need to use a machine, and machine used to lifting water are called pumps. Pumps run on the diesel or the electricity. बघा, तुमच्या घरी पाण्याची टाकी असेल छतावर आणि त्यामध्ये जर पाणी जर पोहोचवायचं असेल तर तुम्ही एक एक बकेट पाणी तिथे पोहोचवता का? पोहोचवत असाल का? नक्कीच नाही. सो व्हॉट मीन्स युअर पॅरेंट्स इज डुईंग, मे बी तुम्ही मोटर्सचा किंवा मशीन्सचा यूज करत असेल आणि इन दिस वे मीन्स द वॉटर कॅन वेंट इन दॅट वॉटर टँक, राईट? ज्याला आपण टाकी म्हणतो ना, त्यामध्ये ते पाणी पोहोचत असेल. सो सेम इज हॅपन हिअर दॅट फॉर लिफ्टिंग वॉटर, सो सम मशीन्स आर यूज अँड दॅट आर कॉल्ड द pumps. You should underline. So pumps is run on the diesel or the electricity. जे काही पंप्स जे पाणी लिफ्टिंगचं काम करते ते कशाच्या सहाय्याने केले जाते? फॉर 1 मार्क्स यू हॅव टू रिमेंबर डिझेल ऑर इलेक्ट्रिसिटी. बिफोर इलेक्ट्रिसिटी वॉज डिस्कवर्ड इट वॉज नॉट पॉसिबल टू रेज वॉटर very great heights, but electric pumps can help to do so. Now in the ancient time there were no machines, so how that peoples were upward the water? बट नाउअडेज द मशीन्स आर यूज अवेलेबल. आपल्या घरी मोटार असते पाण्याची, ज्याच्यामुळे पाणी आपण सहज टाकीपर्यंत वर पोहोचवू शकतो, राईट? सो हेन्स वॉटर कॅन बी फिल्ड इन द टँक्स ॲट द हाईट अँड सप्लाय फ्रॉम द देअर टू टाउन्स अँड सिटीज. सो एक गोष्ट तुम्हाला कळली का? ओनली बाय यूजिंग द मशीन्स. बघा, इथे एक पिक्चर दिलं आहे. ओनली बाय यूजिंग द मशीन्स दॅट वॉटर कॅन बी गोईंग टू अपवर्ड्स, म्हणजे वरच्या भागाला हाईटमध्ये पाणी जमा होते अँड देन फ्रॉम द पाईप्स इट कॅन सप्लाय टू एव्हरी मीन्स विलेज अँड द सिटी. कळला का बेटा एवढा भाग?
चला नेक्स्ट आपण बघूया. सच ए टँक्स आर यूज टू स्टोअर वॉटर अँड लिव्स द वॉटर प्युरिफिकेशन प्लांट. अकॉर्डिंग टू नीड वॉटर इज रिलीज फ्रॉम दिस टँक्स थ्रू दिस पाईप्स. नाव वन थिंग इज व्हेरी गुड अबाउट दॅट पाईप्स मीन्स व्हेन वी वॉन्ट टू रिलीज द वॉटर, जेव्हा पाणी किंवा नळ सोडायचे असतात अगदी त्यावेळेला पाणी सोडता येतं. अँड देन व्हेन वी वॉन्ट टू ऑफ दॅट टाईम दॅट पीपल विल बी ऑफ. सो इन दिस वे व्हॉट हॅपन, वी विल सेव्ह द water, and this pipe branches out into many smaller pipes which lead the water to the different areas around a large water tanks. From a big water tank, from the small pipes, the water can be provided to every house. So in a particular area the pipe branches out into smaller and smaller pipes which can take the water into your house. बघा तुम्ही रोडच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला नळांची पाईपलाईन फिटिंग दिसेल. बघा कधी कधी एखादी पाईप जर फुटला तर पाणी वेस्ट जातं, बरोबर आहे. सो व्हॉट वी हॅव टू डू, वी गेट वॉटर फ्रॉम दिस टँक्स बाय यूजिंग द पाईपलाईन्स. पाईप्सच्या सहाय्याने पाणी आपल्याला प्रत्येकाच्या घरापर्यंत मिळत असते. सो इन सम प्लेसेस देअर आर 2 or more कॉमन टॅप्स फॉर द होल एरियाज. पीपल लिव्हिंग इन दॅट एरिया कम देअर टू फिल देअर वॉटर फॉर द फॅमिलीज. बघा जे काही खेडेगावं आहात तर त्या प्रत्येकाच्या घरी वॉटर टँक तर नसते. सो हाऊ दे गेट वॉटर, सो फॉर सम एरियाज देअर इज अ कॉमन टॅप्स. कॉमन टॅप्स म्हणजे ज्याला आपण सार्वजनिक नळ म्हणतो, बरोबर आहे. तुम्ही पण कधीतरी त्यावर पाणी भरलेलं असणार. सो फ्रॉम दिस कॉमन टॅप्स द होल एरिया गेट अ वॉटर. जो काही एक सार्वजनिक एरिया असतो त्या सगळ्या एरियाला त्यातून पाणी मिळतं. अँड इन दिस वे दे कॅन गेट अ वॉटर फॉर देअर फॅमिलीज बिकॉज वी नो दॅट द वॉटर इज अ व्हेरी इसेन्शियल थिंग ऑफ अवर लाईफ. त्याला आपण वेस्ट करायला नाही पाहिजे. नाव लेट्स सी द डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर. एक्झॅक्टली पाणी वॉटर टँक्समधून कसं प्रत्येक घरी पोहोचतं बेटा. सो नाव दॅट वन इज द वॉटर टँक जी प्रत्येक गावात असते, राईट. आफ्टर दॅट द वॉटर इज प्युरिफायर. नाव सी हिअर इज द वॉटर प्युरिफिकेशन सेंटर. आफ्टर द प्युरिफिकेशन सेंटर देन दॅट वॉटर फ्रॉम द पाईपलाईन्स इज प्रोव्हायडेड टू एव्हरी हाऊसेस. बघा टँकमधलं पाणी किंवा सोर्सेसमधलं पाणी आधी कुठे आलं आहे, प्युरिफिकेशन सेंटरमध्ये आलं आहे. वॉटर सोर्स मे बी इट इज डॅम्प असू शकतो. त्यानंतर ते पाणी बघा सेंटरमध्ये आलं आहे प्युरिफिकेशन, जिथे पाण्याचं निर्जंतुकीकरण केलं आहे. आफ्टर दॅट इट कम्स टू द टँक्स. बघा टँक्समध्ये पोचवलं आहे. ॲट लास्ट दॅट सेम वॉटर इज प्रोव्हायडेड टू द एव्हरी हाऊस. बघा प्रत्येक घरापर्यंत ते प्युरिफिकेशन केलेलं पाणी पोचलं आहे. देन इट इज ऑल्सो यूज फॉर द इंडस्ट्रीज. सो इन दिस वे द जर्नी ऑफ वॉटर म्हणजे पाणी जे एक डॅम्पमधून आलेलं पाणी कसं डिस्ट्रीब्युशन झालं आहे त्याचं आपण हे पिक्चर बघितलं आहे. आय होप यू अंडरस्टँड. Now the some things you should remember about the water, that humans being cannot live without water. As we know the water is essential for everyone, not only the humans but also the plants, animals and all. So hence it is necessary to have a source of water is close to possible where we live. So what happen, if the water is very essential, so the source should be somewhere. आपल्या आजूबाजूला त्या पाण्याचा सोर्स असायला पाहिजे, नाही का. नाउ दॅट इज वाय इन ओल्डन डेज सिटीज ग्रो ऑन द ओल्डन बँक्स ऑफ द बिग रिव्हर्स. आधीच्या काळात काय व्हायचं की ज्या गावं किंवा शहरं राहायचे ते कशाच्या ठिकाणी वसलेले राहायचे, दे मे बी सिच्युएटेड नियर द बँक्स ऑफ द रिव्हर्स. सो हिअर इज जस्ट सम एक्झाम्पल ऑफ रिव्हर. सो टेक युअर पेन and underline. There are many such a cities of our country. Just example Delhi. Do you listen? Listen the example of Delhi, where it is located. So you should find that कुठे आहे ते दिल्ली मॅपमध्ये तुम्हाला शोधायचे आहे. सो दिल्ली इज अ कॅपिटल ऑफ कंट्री अँड इट इज सिच्युएटेड ॲट द बँक ऑफ रिव्हर यमुना इन द नॉर्थ इंडिया. बघा दिल्ली हे जे शहर आहे ते यमुना नदीच्या बँकवर काय आहे, situated आहे. means that city get the water from that Yamuna. Is that clear? Now second one Patna. Okay, on the banks of Ganga in Bihar. बघा बिहारमध्ये जे गंगा रिवर आहे त्या गंगा रिव्हरच्या बाजूला कोणतं शहर आहे. सो दॅट वन इज द
पटना. मग सगळं तुम्हाला एक एक मार्क्ससाठी लक्षात ठेवायचं आहे. अँड लास्ट वन इज अ नाशिक इन महाराष्ट्र. बघा आपल्या स्टेटचं बघा नाशिक and in Maharashtra, so it is on the banks of Godavari. So these are the some example, just I show you the example of rivers. So what the Yamuna, Godavari and Ganga. So these are some of rivers. यांच्या बाजूला शहरं काही वसलेले आहेत. It means some cities are situated. Why that situated near the rivers? काय कारण असेल बरं, तुम्हाला माहिती आहे? You should find out. But I just told you one thing, that maybe that cities get the water from these rivers, because these rivers are very large. Yamuna, Godavari and Ganga. बघा या बाजूला जे लोक काही उभे आहेत किंवा whatever the peoples are living in that cities, so they all get the water from these rivers. Okay, now the last one is even today in some places water is down from the well or the bore well for use, but it needs to be ensured that the water is potable. Now look at that pictures. So what we understand, have you seen such a pictures in your surrounding? बघितले आहेत का? इन समर व्हॅकेशन्स वी सी सच ए पिक्चर्स की एक वॉटर टँक येतो आणि फ्रॉम दॅट वी ऑल गेट वॉटर ऑफ बकेट वॉटर, राईट. देन सच ए पिक्चर्स ऑल्सो यू कॅन सी इन द विलेजेस. म्हणजे एक कॉमन वेल असते अँड देन द पीपल्स आर वॉशिंग देअर क्लॉथ्स, दे टेकिंग द वॉटर फॉर ड्रिंकिंग अँड दे ऑल्सो डू द सम अदर पर्पजेस, राईट. सो वी यूज द वॉटर फ्रॉम द वेल्स ऑर द बोर वेल्स, बट we should ensure that आपल्याला माहिती असायला पाहिजे that water is potable, it should be clean. If it is not, then should be boiled for the purpose of drinking. मग या दोन्ही ठिकाणाहून आपण जे पाणी आणतो ना, मे बी फ्रॉम द वेल और फ्रॉम द टँक, बट सपोज इट इज नॉट clean water, so what we have to do, we have to boil it for the ड्रिंकिंग. पिण्याच्या पाण्यासाठी आपण जर त्याचा वापर करत असू तर ते पाणी कसं असायला पाहिजे, क्लीन असायला पाहिजे आणि ते उकळून आपल्याला प्यायचं आहे. नाव सो दॅट इट विल नॉट इंडेंजर ऑफ अवर हेल्थ. इन सम प्लेसेस वॉटर इज सप्लाइड बाय ट्रान्सपोर्टिंग इट इज बाय मीन्स ऑफ टँकर्स. सो सपोज इफ यू नॉट बॉईल, बघा उकळलं जर नाही तुम्ही पाणी तर काय होऊ शकतो, मे बी इट विल बी कॉजेस सम डिसीजेस. त्याच्यामुळे काही रोगराईसुद्धा होऊ शकते. सो इफ वी वॉन्ट टू टेक केअर ऑफ अस, सो इफ वी टेक वॉटर फ्रॉम दॅट टू प्लेस, मे बी द वेल, विहिरीतून तुम्ही पाणी भरत असणार किंवा वॉटर टँक्समधून तुम्ही घेत असणार, टँकर्स म्हणतो आपण याला. सो यू शूड टेक केअर ऑफ दॅट द वॉटर इज क्लीन ऑर नॉट. अँड इफ यू आर यूजिंग फॉर द ड्रिंकिंग, तर तुम्हाला ते उकळून प्यायचं आहे. ओके, नाव द लास्ट वन इज questions is given here, but before that I want to tell you how to take care. Many people are engaged in the work of water purification, storage and distribution. Electricity or diesel are used to run the machines for this purpose. A lot of money is spent for this work, right? As we see the pictures की डॅम्पमधून येणारं पाणी प्युरिफिकेशन केलं जातं, बरोबर आहे. नंतर ते वॉटर टँक्समध्ये येतं आणि तिथून ते मग प्रत्येक ठिकाणी पोचतं. सो इन ऑल दॅट द स्टोरेज ऑफ डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर, इलेक्ट्रिसिटी अँड डिझेल यूज, राईट. देन द सम मशीन्स आर ऑल्सो यूज. सो मनी इज ऑल्सो स्पेंट इन फॉर ऑल दॅट. या सगळ्यांवर काय खर्च होतं, पैसे खर्च होतात. सो हेन्स द पोर्टेबल वॉटर प्रूव्स टू बी अन एक्सपेन्सिव्ह सबस्टन्स. बघा पाण्यासाठी जर इतका पैसा किंवा इतक्या सगळ्या गोष्टी जर होत असेल, सो वॉट वी अंडरस्टँड, द वॉटर इज रिअली अ एक्सपेन्सिव्ह थिंग. महागडीच गोष्ट आहे ना, बट आपण त्याचा वापर जाणीवपूर्वक करतो का, आपण त्याला वायासुद्धा घालवतो. सो वी मस्ट टेक केअर ऑफ वॉटर जस्ट ॲज वी टेक अवर अदर व्हॅल्युएबल्स. बघा जसं आपण बाकीच्या मौल्यवान गोष्टींची काळजी घेतो, सेम वी हॅव टू टेक केअर ऑफ वॉटर ऑल्सो, बिकॉज वॉटर इज ऑल्सो अ नाऊ एक्सपेन्सिव्ह सबस्टन्स. तर मग तुम्ही पाणी वाया घालवाल का की भरून ठेवाल? गुड. Okay, now we must not allow stored tap water to be wasted, to become contaminated. So what should we do? Use water without the wastage. Now here are some questions. सो त्याला तुम्हाला आन्सर सांगायचे आहे की तुम्ही पाणी वाया घालवणार की काय करणार. सो इफ द वॉटर यू हॅव टेकन इन अ मग टू वॉश युअर फेस,
सो विल यू थ्रो इट अवे और कीप इट टू यूज लॅटर. बघा तुम्ही जर एखाद्या मगमध्ये पाणी घेतलं आहे तुमचा चेहरा धुवायला, सो आफ्टर यूज काही पाणी जर वाचलं असेल तर तुम्ही ते फेकून द्याल, you will throw away or you will use later. What will you do? Okay, so you should think it. Now while you brush your teeth, do you keep the tap running or do you turn off in the between? हे तर प्रत्येक घरी होतं. बघा मुलं काय करतात, ब्रश करायचा असतो ना, नळ सुरू करून देतात आणि जेव्हा ब्रश करून झाला त्यावेळेस तो वॉश करतात. मध्यंतरीच्या वेळात पाणी वाया जाताना तर तुम्हाला काय करायचं आहे? व्हॉट विल यू थिंक? यू विल रनिंग ऑफ द टॅप और क्लोज इट? यू विल डिसाइड. ओके, लास्ट, डू यू थ्रो अवे द वॉटर यूज फॉर वॉशिंग व्हेजिटेबल, फ्रूट और डू यू वॉटर द प्लांट्स? नाव व्हॉट विल यू डू विथ द वॉशिंग व्हेजिटेबल, फ्रूट्स? ज्या काही भाज्या किंवा फळं तुम्ही धुतले आहे त्या पाण्याचा उपयोग तुम्ही कशासाठी कराल? डू यू थ्रो इट अवे और यू विल यूज फॉर द प्लांट्स? So you have to find out the answer. So now here our lesson is over. So this one is the exercise of that lesson. Just the solution. What is the solution? The common tap in the locality is seen dripping all the time. एक कॉमन नळ आहे जसं पाणी वाया जात आहे तर तुम्ही त्याला काय कराल त्यावेळेस? यूज युअर ब्रेन पॉवर. व्हॉट कॅन यू डू इन केस ऑफ वर्किंग ऑफ फिलिंग अँड स्टोरिंग वॉटर इन युअर हाऊस? देन राईट ऑर रॉंग. यू जस्ट आन्सर अ राईट ऑर रॉंग. सो अ व्हेरी शॉर्ट एक्सरसाइज इज गिवन हिअर. You have to solve. If you have any queries, so you can comment. So solve this exercise. Here our lesson is complete and in the next class we will start the next chapter. So thank you very much.